हॅलो फ्रेंड्स, मी बालाजी चव्हाण स्वागत करतो आपलं यशप्राप्ती एज्युकेशन या आपल्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती. मित्रांनो, प्रॅक्टिस सेट 5.4 5.4 सॉरी 2.5 आपण पाहत होतो. प्रॅक्टिस सेट 2.5 आणि सॉरी मी सांगितलं की 2 ते 3 क्वेश्चन राहिलेले आहेत प्रिव्हियस लेक्चरमध्ये, परंतु 7 त्याच्यामध्ये क्वेश्चन आहेत. 7 क्वेश्चन आहेत टोटल आणि म्हणजे सब क्वेश्चन प्रत्येक आता हा सेकंड क्वेश्चन आहे. सेकंड क्वेश्चन मध्ये काही सब क्वेश्चन आहेत. त्याचा प्रॅक्टिस सेट 2.5 थोडा लेंदी आहे पण खूप सोपा आहे. खूप सोपा आहे. जो आपण सॉल्व एक्झाम्पल मध्ये पाहिलेला आहे मित्रांनो, तेच आपल्याला इथे पुन्हा पुन्हा पाहायचं आहे. ठीक आहे, तर बघा, फाइंड द व्हॅल्यू ऑफ डिस्क्रिमिनंट. आता हे क्वाड्रॅटिक इक्वेशन दिलेलं आहे आणि मला डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू फाइंड आउट करायला सांगितलेली आहे. बघा मित्रांनो, काय आहे, हे आहे क्वाड्रॅटिक इक्वेशन आणि डिस्क्रिमिनंट म्हणजे कशाने आपण डिनोट करतो? डेल्टाने डिनोट करतो. डेल्टाने, ग्रीक लेटरने डिनोट करतो. डिस्क्रिमिनंट डेल्टा इज इक्वल टू काय असतं मित्रांनो? बी स्क्वेअर मायनस 4ac. म्हणजे मला एबीसी च्या जर व्हॅल्यू माहिती असेल तर तुम्हाला डिस्क्रिमिनंट फाइंड आउट करता येईल. म्हणजे मी काय करतो मित्रांनो, एबीसी च्या व्हॅल्यू फाइंड आउट करायचा म्हणजे कंपेअरिंग विथ ax स्क्वेअर प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0 सोबत कंपेअर करतो मित्रांनो. कंपेअर केल्याच्या नंतर काय येईल? a इज इक्वल टू 1, b इज इक्वल टू 7 अँड c इज इक्वल टू -1 येतो. ठीक आहे, देअरफॉर डिस्क्रिमिनंट डेल्टा इज इक्वल टू बी स्क्वेअर मायनस 4ac. काय आहे मित्रांनो? बी 7, 7 चा स्क्वेअर मायनस 4 इंटू a आहे 1 इंटू c आहे -. ठीक आहे, c आहे -1. 7 चा स्क्वेअर काय आहे मित्रांनो? 49 मायनस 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 प्लस 4, 49 प्लस 4 53. बी स्क्वेअर मायनस 4ac इज इक्वल टू काय आलेलं? 53 आलेलं. जर मला विचारलं असतं की नेचर ऑफ रूट्स काय आहे मित्रांनो, तर नेचर ऑफ रूट्स काय आलं असतं? बी स्क्वेअर मायनस 4ac इज ग्रेटर दॅन 0. 0 पेक्षा जास्त आहे. 0 पेक्षा जास्त असेल तर काय असतं नेचर ऑफ रूट्स? रिअल अँड अनइक्वल. रिअल अँड अनइक्वल जर विचारलं असतं, तर पण इथे विचारलेलं नाहीये. इथे डिस्क्रिमिनंट विचारलेलं आहे आणि डिस्क्रिमिनंट काय आलेलं आहे? 53 आलेलं. जर आपल्याला विचारलेलं नाही तर एक्स्ट्रा काही करायची गरज नाही, परंतु तुम्ही होमवर्क म्हणून करा. तुम्ही होमवर्क म्हणून याचे या क्वाड्रॅटिक इक्वेशनचे तुम्ही रूट्स पण फाइंड आउट करा. ठीक आहे, रूट्स पण फाइंड आउट करा. कोणत्याही मेथडने, फॉर्म्युला मेथड वापरा किंवा फॅक्टरायझेशन मेथड वापरा किंवा अजून एखादी मेथड वापरा. पण काय करा, अजून काय, कम्प्लिटिंग स्क्वेअर मेथड, कोणतीही मेथड वापरा, परंतु यांचे रूट्स पण फाइंड आउट करा. ठीक आहे, हा तुमच्यासाठी होमवर्क आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा. 2y स्क्वेअर मायनस 5y प्लस 10 इज इक्वल टू 0. कंपेअरिंग विथ, सेम काय करायचं आहे? कंपेअरिंग विथ ax स्क्वेअर प्लस by प्लस c इज इक्वल टू 0. bx, ax स्क्वेअर प्लस bx कंपेअरिंग विथ. इथे ay स्क्वेअर प्लस by प्लस c इज इक्वल टू 0 पण करू शकता, कारण y व्हेरिएबल मधील क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. पण ठीक आहे, तुम्ही कन्फ्यूज होऊ नये म्हणून ax स्क्वेअर प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0 सोबतच कंपेअर करतो मी. a काय येतं? 2, b -5 आणि c 10. ठीक आहे, मला काय करायचंय? डिस्क्रिमिनंट बी स्क्वेअर मायनस 4ac. डिस्क्रिमिनंट बी स्क्वेअर मायनस 4ac इज इक्वल टू काय येतं मित्रांनो? बी -5 चा स्क्वेअर मायनस 4 इंटू ए इंटू सी. 4 का 4, ए का आहे मित्रांनो? 2 इंटू सी का आहे? 10. -5 चा स्क्वेअर 25 मायनस 4 दोन्ही 8, 8 80. 25 मायनस 80 काय येतं मित्रांनो? हा येतो 5 आणि हा 5 -55. मोठ्याचं चिन्ह -55. मित्रांनो, यावरून काय लक्षात येतं? बी स्क्वेअर मायनस 4ac हे डेल्टा फाइंड आउट केलेला आहे. तुम्हाला डेल्टाच फाइंड आउट करायला सांगितलेलं आहे डिस्क्रिमिनंट. ठीक आहे, डिस्क्रिमिनंट मी फाइंड आउट केलेला आहे. पण मला जर विचारलं असतं की नेचर ऑफ रूट्स काय असतील, काय असतील मित्रांनो? -55 आहे, लेस दॅन 0 आहे. लेस दॅन 0 म्हणजे काय असणार आहे? रिअल अँड सॉरी नॉट रिअल. लेस दॅन 0 असेल तर नॉट रिअल, अवास्तव असतील रूट्स. ठीक आहे मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन पाहू. बघा, असं जर याच्यामध्ये आलं, स्क्वेअर रूट मध्ये आलं तर घाबरायचं नाही, नाहीतर लगेच काय करतात मुलं? स्क्वेअर रूट मध्ये आहे, मे बी हार्ड असू शकतं, काय हार्ड नाही. ठीक आहे, कम्पेअर करा. कंपेअरिंग विथ
ax स्क्वेअर प्लस bx प्लस सी इज इक्वल टू 0. काय तर मित्रांनो a √2 b 4 आणि सी 2 √2. ठीक आहे, रूट मध्ये आलं तर खूप मजा येते सॉल्व्ह करण्यासाठी. ठीक आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही, नाहीतर रूट मध्ये आलं कसं करायचं काहीही टेन्शन घ्यायचं नाही. बी स्क्वेअर मायनस 4ac म्हणजेच काय असतो, डिस्क्रिमिनंट डेल्टा असतो. आणि डेल्टा बरोबर काय घ्या, डेल्टा इज इक्वल टू बी स्क्वेअर मायनस 4ac. बी काय आहे 4 चा स्क्वेअर मायनस 4 इंटू ए आहे ना √2 इंटू सी आहे 2 √2. ठीक आहे मित्रांनो, 4 चा स्क्वेअर 16 मायनस, हे बघा मित्रांनो 4 दोन्ही 8 बरोबर आहे, 4 इंटू 2 8 आणि √2 इंटू √2 2, 8 इंटू 2 16, 16 मायनस 16 0. बी स्क्वेअर मायनस 4ac काय आलेला आहे 0 आलेला आहे. डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू डेल्टा इज इक्वल टू काय आलेला आहे 0 आलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, त्यानंतर बघा हा डेल्टा 0 आलेला आहे. जर मला इथे नेचर ऑफ रूट विचारला असेल तर, जर बी स्क्वेअर मायनस 4ac इज इक्वल टू 0 असेल तर नेचर ऑफ रूट्स काय असतं मित्रांनो, रिअल अँड इक्वल असतं. काय असतं, रिअल अँड इक्वल म्हणजे वास्तव आणि समान असतं, वास्तव आणि समान असतं. या प्रकारे तुम्ही सॉल्व्ह करू शकता. नेक्स्ट क्वेश्चन बघा आता, हे नेक्स्ट क्वेश्चन सेम मित्रांनो, डिटरमाइन द नेचर ऑफ रूट्स ऑफ द फॉलोइंग क्वाड्रॅटिक इक्वेशन. बी स्क्वेअर मायनस 4ac फाइंड आउट करायचं आहे. आणि जर ते इक्वल टू 0 येत असेल, काय आहे आपल्याला बघा, पुन्हा एकदा सांगतो, बी स्क्वेअर मायनस 4ac इक्वल टू 0 असेल तर काय असतं, नेचर ऑफ रूट्स रिअल अँड इक्वल. बी स्क्वेअर मायनस 4ac इज ग्रेटर दॅन 0 असेल तर रिअल अँड अनइक्वल असतं. ठीक आहे, आणि बी स्क्वेअर मायनस 4ac इज लेस दॅन 0 असेल तर नॉट रिअल. नॉट रिअल हे पाठच करा मित्रांनो. ठीक आहे, हे पाठच करा. काय तर मित्रांनो कम्पेअर करा, कम्पेअरिंग विथ. आता हा एक क्वेश्चन सांगणार, बाकी क्वेश्चन तुम्ही होमवर्क करायचे. ठीक आहे, कम्पेअरिंग विथ ax स्क्वेअर प्लस bx प्लस सी इज इक्वल टू 0. मी या थर्ड क्वेश्चन मध्ये. ठीक आहे, तर काय a इज इक्वल टू 1, b इज इक्वल टू -4 आणि c इज इक्वल टू 4. ठीक आहे, b स्क्वेअर मायनस 4ac फाइंड आउट करतो मी, इज इक्वल टू काय तर -4 चा स्क्वेअर मायनस 4 इंटू a इंटू सी. -4 चा स्क्वेअर 16 मायनस 16 0. बी स्क्वेअर मायनस 4ac जर 0 आला मित्रांनो तर काय येतं, नेचर ऑफ रूट्स आर रिअल अँड इक्वल. देअरफॉर नेचर ऑफ रूट्स आर रिअल अँड इक्वल. नेचर ऑफ रूट्स आर रिअल अँड इक्वल. या प्रकारे तुम्ही सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे मित्रांनो, आता हे जर माहिती असेल हा पोर्शन, ठीक आहे, ही जर कन्सेप्ट तुम्हाला माहिती असेल तर बाकी क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन, हा क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. हा तुमच्यासाठी होमवर्क आहे, होमवर्क आहे, तर तुम्ही होमवर्क करू शकता. ठीक आहे, त्यानंतर हा क्वेश्चन पण तुमच्यासाठी होमवर्क आहे. ठीक आहे, नेचर ऑफ रूट्स बी स्क्वेअर मायनस 4ac फाइंड आउट करा, नेचर ऑफ रूट्स तुम्हाला भेटून जाईल. हा क्वेश्चन नंबर 4. क्वेश्चन नंबर 4 घेऊया बघा. हे पण घेतलेले आहेत, पण ठीक आहे, सर्वच होमवर्क दिले तर पुन्हा तुम्ही म्हणाल की सर सर्वच काही होमवर्क देत आहेत, सॉल्व्ह करून दाखवत नाही. त्यासाठी घेऊया क्वेश्चन नंबर 4. बघा काय आहे बाळांनो, फॉर्म अ क्वाड्रॅटिक इक्वेशन फ्रॉम द रूट्स गिवन बिलो 0 अँड 4. तुम्हाला रूट्स दिलेले आहेत, काय दिलेले आहेत मित्रांनो, रूट्स दिलेले आहेत 0 आणि 4 आणि तुम्हाला क्वाड्रॅटिक इक्वेशन फाइंड आउट करायचं आहे. आपण आता जस्ट पाहिलेलं आहे मित्रांनो, जर रूट्स माहिती असतील तर आपण क्वाड्रॅटिक इक्वेशन तयार करू शकतो आणि क्वाड्रॅटिक इक्वेशन माहिती असेल तर रूट्स तयार करू शकतो. ठीक आहे, मी काय घेतो, हे क्वेश्चन नंबर फर्स्ट आहे या फोर्थ मधला फर्स्ट. अल्फा इज इक्वल टू 0 लेट, हे बघा लेट अल्फा इज इक्वल टू 0 and बीटा इज इक्वल टू 4 आर दी रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन. हे काय आहेत, रूट्स आहेत क्वाड्रॅटिक इक्वेशनचे. देअरफॉर अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू काय येणार आहे मित्रांनो, 0 प्लस 4 इज इक्वल टू 4. ठीक आहे, त्यानंतर अल्फा इंटू बीटा काय येणार आहे,
4 इंटू 0 किंवा 0 इंटू 4, 0 इंटू 4 काय येते 0. ठीक आहे. अल्फा इंटू बीटा 0 आलेला आहे आणि अल्फा प्लस बीटा काय आलेला आहे 4 आलेला आहे. मला माहिती आहे मित्रांनो, देअरफॉर क्वाड्रॅटिक इक्वेशन इज क्वाड्रॅटिक इक्वेशन इज काय आहे. पण मित्रांनो दुसरी गोष्ट एक सांगतो, जर फास्ट वाटू लागलं ना की फास्ट सर खूप फास्ट घेत आहेत, तर आपल्या याच्यामध्ये आपल्या ऍपमध्ये ती पण सिस्टीम आहे की तुम्ही स्पीड कमी करू शकता, माझी बोलण्याची स्पीड कमी करू शकता. ठीक आहे. किंवा एखाद्याला वाटत असेल की खूपच स्लो घेत आहेत तर स्पीड वाढवू पण शकता. ठीक आहे. त्याच्यामध्ये आहे 1x 2x स्पीड किंवा 0.9x 0.8x 0.9x 0.8x केल्याच्या नंतर स्पीड हळूहळू मी बोलेल. ठीक आहे. जर तुम्ही स्पीड वाढवली तर लवकर लवकर पण तुम्हाला ऐकू येतं. ही पण फॅसिलिटी आहे आपल्या ऍप मध्ये. ठीक आहे. बघा क्वाड्रॅटिक इक्वेशन इज काय आहे. देखो क्वाड्रॅटिक इक्वेशन x स्क्वेअर मायनस सम ऑफ द रूट्स, सम ऑफ रूट्स इंटू x प्लस प्रोडक्ट ऑफ रूट्स इज इक्वल टू 0. मीन्स काय तर x स्क्वेअर मायनस सम ऑफ रूट्स अल्फा प्लस बीटा इंटू x प्लस प्रोडक्ट ऑफ रूट अल्फा इंटू बीटा इज इक्वल टू 0. त्याप्रमाणे x स्क्वेअर मायनस सम ऑफ रूट्स काय आहे मित्रांनो 4x अल्फा आणि बीटा काय 0. मीन्स काय तर x स्क्वेअर मायनस 4x इज इक्वल टू 0. हेच काय आहे, हेच आहे दिस इज अ क्वाड्रॅटिक इक्वेशन. हेच आपल्याला क्वाड्रॅटिक इक्वेशन फाइंड आउट करायला सांगितलं. ठीक आहे. नेक्स्ट बघा, एक मिनिट, हे प्रिव्हियस याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता किंवा पॉज करून लिहू शकता. ठीक आहे. तर नेक्स्ट बघा मित्रांनो 3, -10 दिलेलं आहे. मीन्स अल्फा इज इक्वल टू मी 3 घेतो मित्रांनो, बीटा इज इक्वल टू -10 घेतो. अल्फा इज इक्वल टू 3, बीटा इज इक्वल टू -10 आर दी रूट्स ऑफ दी क्वाड्रॅटिक. हे पूर्ण लिहायचं मित्रांनो, कारण याला मार्क असतात. ठीक आहे. नाहीतर डायरेक्टली ते जर क्वाड्रॅटिक इक्वेशन लिहिले तर मार्क भेटणार नाहीत तुम्हाला, कारण स्टेप वाईज मार्क असतात. ठीक आहे. ही काय कॉम्पिटिटिव्ह एक्झाम नाही की डायरेक्टली क्वाड्रॅटिक इक्वेशन घेतलं आणि मार्क भेटले नाही. यामध्ये काय करावं लागेल, स्टेप वाईज तुम्हाला मार्क. ठीक आहे. त्यानंतर बघा आर दी रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन. देअरफॉर अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू काय तर मित्रांनो 3 -10 इज इक्वल टू -7 आणि अल्फा इंटू बीटा इज इक्वल टू काय 3 इंटू -10 इज इक्वल टू -30. ठीक आहे. देअरफॉर द क्वाड्रॅटिक इक्वेशन इज काय तर मित्रांनो x स्क्वेअर मायनस सम ऑफ द रूट्स इंटू x प्लस प्रोडक्ट ऑफ द रूट्स इज इक्वल टू 0. बरोबर आहे. x स्क्वेअर मायनस सम ऑफ द रूट काय आहे -7x प्लस प्रोडक्ट ऑफ द रूट -30 इज इक्वल टू 0. म्हणजे काय येतं मित्रांनो x स्क्वेअर मायनस मायनसचा गुणाकार, सॉरी मायनस मायनस काय होतं +7x -30 इज इक्वल टू 0 इज दी क्वाड्रॅटिक इक्वेशन. ठीक आहे. हेच क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. त्यांचे रूट्स काय आहेत 3 आणि -10. जर मी तुम्हाला हे क्वाड्रॅटिक इक्वेशन दिलं आणि त्यांचे रूट्स फाइंड आउट करा म्हटलं तर ते 3 आणि -10 येणार आहे. ठीक आहे. कारण त्यांचा गुणाकार -30 आणि त्यांची बेरीज 7x येते, त्यांचे रूट्स 3 आणि -10च येणार आहे. या प्रकारे तुम्ही सॉल्व. नेक्स्ट 1,2 सॉरी 1/2 -1/2 खूप इझी आहे. ठीक आहे. सेम त्याच प्रकारे करायचं आहे मित्रांनो. आता मी शॉर्ट मध्ये सांगतो. अल्फा आहे 1/2, बीटा आहे -1/2. अल्फा प्लस बीटा काय येतं मित्रांनो 1/2 -1/2 0. अल्फा प्लस बीटा 0 आलेला आहे. त्यानंतर बघा अल्फा इंटू बीटा काय येतं मित्रांनो 1/2 इंटू -1/2 इज इक्वल टू काय येतं -1/2. ठीक आहे. x स्क्वेअर मायनस सम ऑफ द रूट्स इंटू x प्लस प्रोडक्ट ऑफ द रूट इज इक्वल टू 0. ठीक आहे. x स्क्वेअर मायनस सम ऑफ द रूट काय आहे 0x -0 प्लस प्रोडक्ट ऑफ द रूट -1/4 इज इक्वल टू 0. म्हणजे काय येतं x स्क्वेअर -1/4 इज इक्वल टू 0 इज दी क्वाड्रॅटिक इक्वेशन. हे काय आहे
क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे। या प्रकारे तुम्ही सॉल्व्ह करू शकता। ठीक आहे, नेक्स्ट हा पण इझी आहे मित्रांनो, रूट मध्ये आहे म्हणून भीती बाळगायची कारण नाही। अल्फा 2 मायनस रूट 5 आणि बीटा 2 प्लस रूट 5। ठीक आहे, अल्फा 2 मायनस रूट 5, बीटा 2 प्लस रूट 5। अल्फा प्लस बीटा काय येतं मित्रांनो, अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू 2 मायनस रूट 5 प्लस 2 प्लस रूट 5 मायनस प्लस कॅन्सल काय येतं 4। अल्फा प्लस बीटा काय येतं मित्रांनो 4। अल्फा इंटू बीटा इज इक्वल टू काय येतं 2 मायनस रूट 5 आणि दुसरा कोणता 2 प्लस रूट 5। हा बघा मित्रांनो, आता काय आहे हे, हा ए मायनस बी आणि हा काय आहे ए प्लस बी। हा काय आहे ए मायनस बी आणि दुसरा कोणता ए प्लस बी। यांचं काय आहे मित्रांनो फॉर्म्युला ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरचा फॉर्म्युला आहे। पहिल्या कंसात ए मायनस बी, दुसऱ्या कंसात ए प्लस बी, म्हणजे ए स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर म्हणजे काय, ए स्क्वेअर 2 चा स्क्वेअर 4 मायनस बी स्क्वेअर रूट 5 चा स्क्वेअर 5, 4 मायनस 5 मायनस 1, म्हणजे अल्फा इंटू बीटा काय येतो मायनस 1। आता करू शकता तुम्ही, काय आहे इक्वेशन एक्स स्क्वेअर मायनस सम ऑफ द रूट्स इंटू एक्स प्लस प्रोडक्ट ऑफ द रूट इज इक्वल टू 0। ठीक आहे, मी हे शॉर्ट मध्ये सांगतोय पण इथे लिहायचं देअरफॉर द क्वाड्रॅटिक इक्वेशन इज, त्यानंतर इथे अल्फा इज इक्वल टू 2 रूट 5, बीटा इज इक्वल टू 2 प्लस रूट 5 आर द रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन, हे लिहायचं। ठीक आहे, एक्स स्क्वेअर मायनस अल्फा प्लस बीटा काय 4x प्लस अल्फा इंटू बीटा मायनस 1 इज इक्वल टू, म्हणजे काय येतं एक्स स्क्वेअर मायनस 4x मायनस 1 इज इक्वल टू 0। हे काय आहे, दिस इज द क्वाड्रॅटिक इक्वेशन। हे काय आहे मित्रांनो वर्ग समीकरण आहे। या प्रकारे तुम्ही सॉल्व्ह करू शकता। बाकी जे आहेत 2-3 क्वेश्चन आहेत, ते 3 क्वेश्चन आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये पाहणार आहोत। ठीक आहे, 3 क्वेश्चन आहेत, हे 3 क्वेश्चन आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये पाहणार आहोत। कारण कसं आहे मित्रांनो माहिती आहे का, खूप जास्त मोठा पण व्हिडिओ काही गरज नाही, कारण तुम्हाला हा पॉज करून लिहिण्यासाठी वगैरे टाइम जाणारच आहे, त्यामुळे आपण जास्त मोठे घेणार नाही। जास्तीत जास्त 25 ते 30 मिनिटापर्यंत आपण घेणार आहोत। 18 माझं म्हणणं आहे 18 ते 30 मिनिट याच्यामध्येच आपले व्हिडिओ असायला हवे, जास्त छोटेही नाही आणि जास्त मोठेही नाही। ठीक आहे मित्रांनो, थँक्यू व्हेरी मच अँड हॅव अ गुड डे।